लोककल्याण बातम्या. मित्रांनो, आपण पुणे शहरामध्ये खराडी गावामध्ये खराडी मतदान केंद्रावरती खराडी वाघोली मतदान केंद्राच्या समोरच आपण मी उभा आहे. तसेच माझ्या पाठीमागच्या बाजूला आपण पाहू शकता की वडगाव शेरी मतदान केंद्र आहे. मोठ्या प्रमाणात वाघोली असेल, खराडे असेल, वडगाव शेरीमधील नागरिक मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी, मतदान बजावण्यासाठी येत आहेत. आणि पुणे शहराच्या विकासासाठी आज मतदान होणार आहे. सर्वांची मतं एका पेटीमध्ये कैद होणार आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे याचा निकाल, याचा रिझल्ट लवकरच पाहायला मिळेल. आणि पुणे शहराचा, संपूर्ण महाराष्ट्राचा विकास हा पुणे शहरावर अवलंबून आहे. पुण्याचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास म्हणजे संपूर्ण भारताचा विकास.